अभी कुछ ही चलता क्यों ऐसा वो बोलते चाले तीन अभी कुछ ही चलता नहीं मैं कुछ नहीं बोला वो इतना माल भेज देता होगा पाका पाटिया है ना उसमें और ना पाटिया वो लाफेबाजी में कर देता ना वो है ना वही पूछ रहा है क्या पूछ रहा है हाँ पाटिया है ना इसमें पाटिया बहुत है लाफे कम है लेकिन पाटिया बहुत चलो बड़ा ये धापा ले ऊपर एक बार कब रहेगा दरिया में हमला क्या होती है हां पट्टे डालना पड़ेंगे पहले पाट्या टाकून भी लाफे अलग काढू हां बघा मग पाट्या लाफे भी टाकायची गाडी मोठी त्याच्या तो भरली होती ना कुठला यार बोल हां कुठला कुठली माने घ्या हो नाला नाही ठीक आहे ना आज मोरे झोपली कुठत नाही कालची एक झोप खाल्ला की बोला रात्री रातभर झोपले नाही कवा एक मिनिट भी नाही झोपली त्यावर चालू असेल ना हल्लो आदमी आओ घिसे रखो भाऊ पाहिजे हाँ नहीं तो माल चांगला निघल जसा खराब निघला ते मोठा क्या नहीं दावत वो भी डाल दो ना एक बार हाँ ले रहे ना क्या संगीता रानी काट मारू जामुन का लकड़ा काटे सदा वो बीच में तू तो काटने दिन नहीं बोल रहा था मेरा क्यों आने लगे उसमें मट्टी लग रही थी भर धार बैठ रही थी गाड़ी इतनी पिया मैंने और बाप सिर्फ मोबाईल देखते बेटा लालून किती 1:30 वाजता फोन लावला बाहेर काय करला तुम्ही म्हणलं तुम्ही गावाला गेले म्हणून आलं त्याची बेन ढोला भावनी गाडी पलीकडे वागायची साधून काय नाही होईल तुम बाहेर जाऊन झोपले बस झोपलेच नाही ते मोबाईल पाहत पाहिजे आता जेवण झालं गेलं लालू साहेब तुम्ही कुठे मी ट्रेन मध्ये म्हणजे ट्रेन मध्ये अरे बापरे ट्रेन मध्ये म्हणजे ट्रेन मध्ये का है ना 42 42 का 40 का भाव देखो ना ये तो कहीं नहीं चल रहा है 36 का है ना
बेचाळीस देऊ. 42 काय 42 काय होतं?
आहे